फ्रेंड्स, मी संजना आज तुम्हाला लाल माटाची भाजी करून दाखवणार आहे, ते पण कारवारी स्टाईल मध्ये। मी इथे दोन चुड्या नीट करून स्वच्छ धुवून आता बारीक चिरून घेतलेले आहे। त्यानंतर इथे मी 2 मीडियम साइजचे कांदे चिरून घेतलेले आहेत, 4 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, खोबरं ओलं खोबरं आहे, तेल आणि मीठ। इथे मी एक पॅन तापत ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी 3 टीस्पून ऑइल घालते। आता तेल तापल्यानंतर मी याच्यामध्ये हे कांदे 2 घेतलेले आहेत बारीक चिरून। त्यानंतर ह्या 4 हिरव्या मिरच्या मधून चिरून अशा मोठ्या मोठ्या कट करून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला नंतर भाजी खाताना लगेच काढता येतील। कांदा थोडा परतून घेऊया, जास्त नाही फ्राय करायचा आहे, जस्ट एक ट्रान्सपरंट होईपर्यंत। तर कांदा मिरची व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि 1 मिनिट आपण वाफ देऊया। तर आपण ओपन करून बघूया, कांदा शिजलेला आहे आणि जास्त पण फ्राय नाही झालेला आहे, जस्ट ट्रान्सपरंट झालेला आहे, तुम्ही बघू शकता। आता यात आपण शिजलेली भाजी घालून घेऊया। भाजी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया। भाजी मिक्स करून घेतलेली आहे। आता त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया। पालेभाज्यात मीठ आधी कमीच घालायचं, कारण का ते लगेच खारट होतात। थोडंसं मीठ घातलंय आणि हे पण आता व्यवस्थित मिक्स करूया। आता तुम्ही बघू शकता भाजीला त्यात पाणी सुटलेलं आहे, आपण पाणी वगैरे काहीच घालायचं नाहीये आणि भाजी लगेचच मऊ व्हायला सुरू झालेली आहे। आता आपण एक वाफ देऊया, त्याला भाजी शिजून घेऊया। तर आता 2 मिनिटं झालेली आहे, भाजी आपली शिजत आलेली आहे आणि ह्या भाजीमध्ये आपण पाणी वगैरे काहीच घालत नाही, आपणच त्याला पाणी सुटते, तुम्ही बघू शकता। आणि त्याच्यासाठी ही भाजी आपण लो फ्लेमवरच करायची आहे। कांदा फ्राय करण्यापासून ते भाजी घातल्यापर्यंत सगळं लो फ्लेमवरच केलेलं आहे मी। आता यामध्ये आपण हे खोबरं घालूया, ओलं खोबरं। आता ही भाजी मी कारवारी स्टाईल मध्ये दाखवते म्हणून तुम्हाला ओलं खोबरं घालून दाखवते, तुम्ही जर तुम्हाला आवडत नसेल तर स्किप करू शकता। आणि इथे मी 1/4 कप घातलेला आहे। आता खोबरं घातल्यानंतर आणखीन थोडं एक शिजवून घेऊया त्याला। आता खोबरं घातल्यानंतर मी 1-2 मिनिटं वाफ दिलेली आहे आणि आपली भाजी रेडी झालेली आहे। मी फ्लेम ऑफ करून घेते आणि प्लेटमध्ये काढून घेते। सो फ्रेंड्स, आपली लाल माटाची भाजी रेडी झालेली आहे कारवारी स्टाईल मध्ये। ह्यात मी थोडा कांदा आणि खोबरं जास्त घालून करते, त्यांनी हे एक वेगळी टेस्ट येते आणि छान टेस्टी बनते भाजी। तुम्ही नक्की ट्राय करून बघा। रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि जे नवीन पाहणारे आहेत त्यांनी सबस्क्राइब करायला विसरू नका।